नमस्कार. रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अळूच्या पानाची भाजी. याला फतफतं पण म्हणलं जातं. तर त्यासाठी लागणारे आपण साहित्य बघूया. हे अळूची पानं म्हणजे आणि देठी हे दोन्ही मी बारीक चिरले आहेत. हे अळू आहे, हे तुम्हाला मी दाखवायला ठेवले आहे. ही त्याची देठ आहेत. हे सोलून घ्यायचं, ही पानं बारीक कापून घ्यायची. हे अळूचं देठ इथून कापायचं असं, आणि हा असं चिरून घेऊन अशी सालं, ती चारी बाजूनी सालं सगळी काढून टाकायची. मधून असा एक भाग करायचा आणि असं हे पूर्ण आलं तिचं आता. आणि हे असं चारी बाजूने हे त्याची सालं काढून घ्यायची. आणि ह्या अळूला जरा खाज असते, म्हणून हे साफ करताना हाताला तेल लावायचं, म्हणजे हात काळे होत नाही. नाही तर अळू साफ करते वेळी हात काळे पडतात आणि हाताला पण जराशी खाज सुटते. म्हणून साफ करते वेळी तेल लावून घ्यायचं हाताला, आणि बारीक कापते वेळी पण तेल लावून घ्यायचं, म्हणजे ते हाताला आपल्या काळं लागत नाही आणि खाज पण येत नाही मग. आणि हे पानाची अशी बारीक भाग करायचे असे. आणि हे नंतर हे सगळे देठ आणि अळू असं पकडून असे बारीक चिरून घ्यायचे. काही लोक डायरेक्ट कुकरमध्ये लावतात, पण त्यापेक्षा ही अशी भाजी सुंदर होती बारीक कापून. आणि नंतर हे कुकरमध्ये लावायचं. आता ही भाजी बाकीची मी कापून घेते. हा ओला नारळ आहे, मी अर्धा किसून घेतला आहे. कोथिंबीर आहे, चिंच आहे, हे 5-6 मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. लसणीचा पूर्ण एक कांदा घेतला आहे सोलून. छोटा चमचा जिरा आहे. हे छोटी वाटी मी चणे भिजलेले घेतले, रात्री भिजत ठेवलेले होते. ही पाऊण वाटी शेंगदाणे आहे. अर्धा चिमूट हळद आहे. लसणीची 5-6 पाकळी फोडणीसाठी आहे. राई फोडणीसाठी आहे. आणि चवीपुरते मीठ, हिंग. ही कोथिंबीर मी देठासकटच घेतली, कारण देठामध्ये त्याचं खरंच सत्व असतं आणि त्याला सुवास सुंदर येतो, म्हणून ही वाटते वेळी देठासकटच वाटायची. हे 2 इंच आलं आपण मिक्सरमध्ये लावणार आहोत वाटणाबरोबर. हे साहित्य सगळं आता आहे ते आपण आता मिक्सरला लावून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपल्याला फोडणी द्यायची आहे. पहिल्यांदा आपण जे कडधान्य आहे ते कडधान्य पहिलं खाली ठेवायचं. हे असं खाली ठेवायचं. कडधान्य शिजवते वेळी थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कडधान्य चांगलं शिजतं. आता थोडं त्या कडधान्यामध्ये आपण पहिलं पाणी घालून घेऊया, अर्धा ग्लास, म्हणजे त्याच्यावर बरोबर यायला पाहिजे. पहिलं असं धुवून घ्यायचं पानं, आणि नंतर ते कापल्यानंतर धुवायचं. आणि कापल्यानंतर पाण्यात टाकल्यानंतर हात घालायचा नाही त्या पाण्यामध्ये. हात घातला तर त्या हाताला आपल्या खूप खाज येते. म्हणून असं हे झारा असतो आपला ह्याचा तळण्याचा, तो झारा असा घ्यायचा, म्हणजे त्याच्यामधून पाणी पूर्ण निघून जाते. असं पूर्ण पाणी काढून टाकायचं. आणि मग कुकरमध्ये असं टाकायचं. हे धुतल्यानंतर पाणी बघा कसं त्याचं काळं येतं, हिरवं येतं आणि काळं पण येतं, असं पाणी काळपटपणा. तर हे असं धुवून हे झाऱ्यानेच हे करून धुवून ह्यामध्ये घ्यायची कुकरमध्ये, म्हणजे आपल्या हाताला खाज येण्याचा प्रश्न येत नाही. मग नाही तर ह्या पाण्यामध्ये हात घातला तर खूप खाज उठते हाताला. आता हे 1 ग्लास पाणी आपण घालूया आणि हे कुकरला आता लावून घेऊयात. ह्याला आपण 3 शिटे देणार आहोत, कारण हे नवीन आलेलं कोवळं अळू आहे, त्यामुळे लवकर शिजणार. जर जून अळू असतं तर त्याला 4 ते 5 शिटे द्याव्या लागतात, कारण जून असतं. आणि हे एकदम आता आलेलं कोवळं आहे. कुकरचे 3 शिट्टी झालेले आहे.
आणि आता कुकर जरा थंड झालेला आहे. वरतीपर्यंत आपला भरलेला जो कुकर होता तो एकदम खाली गेली आहे. आता ह्यातलं आपण 2 चमचे मिक्सरला लावणार आहोत. पूर्ण लावणार नाही, फक्त 2 चमचे आपण असे घेऊन कडधान्य वाटीमध्ये ठेवल्यानंतर काय होतं, त्यामध्ये मिक्स होत नाही. आपल्याला काढते वेळी जेवढं पाहिजे अळू तेवढंच काढता येतं. आणि कडधानमध्ये एकदम मिक्स करून लावलं तर ते सगळं कडधान पण त्या अळूबरोबर येतं. म्हणून असं लावायचं. हे आपण एवढं मिक्सरला लावून घेणार आहोत. ही अळूची आपण पेस्ट बनवलेली आहे. जे साहित्य तुम्हाला दाखवलं ते सगळं मी घालून हे बारीक वाटण केलेलं आहे, एकदम बारीक केलेलं आहे. आता हे सगळं आपण फोडणीला देऊया. फोडणीसाठी तेल घालूया आणि अर्धा चमचा 1.5 चमचा आपण तेल फोडणीला दिलेलं आहे. लसूण घालूया, राई, हिंग, हे आपलं वाटण आहे ते घालून घेऊया आणि चांगलं असं हे परतून घेऊया. चिंच पण मी ह्या वाटणामध्ये बारीक केलेली आहे, म्हणजे ती चांगली लागते मग अळूला. कोकम पण घातलं तरी चालेल. असं एक 2 मिनटं चांगलं हे वाटण फिरून घेऊया. हे वाटण चांगलं आपलं 2-3 मिनटं फिरून झालेलं आहे. आपण हे कुकरमधलं अळू होतं ते आपण आता आतमध्ये वाटणामध्ये घातलेलं आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊया. अळूची जी पेस्ट आपण बनवली होती ती घालून घेऊया. जेवढे लागेल एवढं आता पाणी आपण घालून घेऊया. हे पाणी आता घालूया. मीठ घालूया. जेवढं आपल्याला पातळ किंवा जेवढं घट्ट पाहिजे त्याप्रमाणे आपण पाणी वापरायचं आहे त्याच्यामध्ये. आता ह्याला चांगली छान उकळी काढूया आपण. गॅस आता फुलवरती करूया. आपल्या अळूच्या भाजीला चांगली उकळी आलेली आहे. खूप छानपैकी झालेलं आहे. ह्यामध्ये आपण चणे आणि शेंगदाणे वापरले आहेत. वाल वापरले तरी पण खूप छान होतं हे. आणि काही लोक ह्यामध्ये भाजलेल्या खोबऱ्याचं पण वाटण घालतात. अशा पद्धतीत हे अळू खूप सुंदर झालं आहे, चवीला पण छान झालं आहे. आता हे गॅस बंद करून मी तुम्हाला दाखवते. आपली अळूची भाजी बनवून तयार झाली आहे. चवीला पण खूप छान झालेली आहे. ही मी आमच्या गावी जशी बनवतात त्या पद्धतीत तुम्हाला बनवून दाखवली आहे. अशा पद्धतीत तुम्ही एकदा करून बघा आणि मला सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.